आम्ही मस्त हा घे ट्युशन घेता ट्युशन म्हणजे बरे बुडके शिकवते झालाय तर झालाय इंची तर झालाय वय कोण झालाय वय बरग्या किती झाले आज क्वारंटाईन चालवलं बरगे बाबी असते घरा का बसून असते त्याला नाही ट्युशन घे पाहिजे तिला किती तरी तो केल्या असती त्यांच्या वय त्याला ना बरगे ट्युशन घेता वय चल या तो आज तू का स्पेलिंग शिकवता वय सारखी तरी दर हा I S T East to N D Tund T R D Tharad East Tund Tharad Tole दुसऱ्या घेता हा दुसऱ्या N A T U R E Nature F U T U R E Future Nature Future तिसरे उत्तर K N O W L E T G E के नाव लेडगे के नाव लेडगे के नाव लेडगे के नाव लेडगे